नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दिगंबर राऊत. माझी कविता हा कविता संग्रह आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. आजपर्यंत तुम्ही माझ्या कवितांना जो भरभरून प्रतिसाद दिलात, जे प्रेम दिलत, तसंच प्रेम यापुढेही मिळत राहो हीच विनंती. माझी कविता हे एक व्यासपीठ आहे. इथे तुम्ही तुमची स्वतःची कविता सुद्धा मला पाठवू शकता, जी तुमच्या नावाने प्रसिद्ध केली जाईल. पण फक्त एक विनंती आहे, आपण जी कविता पाठवत आहात ती कविता तुमची स्वतःची असली पाहिजे. धन्यवाद. माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कविता आवडली तर कमेंट आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.